मातीशी नाळ जोडलेल्या व्यक्ती मातीशी एकरूप असतात। अशा व्यक्ती आपल्या भूमीच्या प्रत्येक कणाशी नातं जपतात। असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आचरणे गावचे लक्ष्मणराव राणे। त्यांनी आपल्या कृतीतून पुन्हा हे दाखवून दिलंय। पाहूयात याबाबतचा खास रिपोर्ट। वाढदिवस म्हणजे केक, पार्टी, शुभेच्छा असं समजलं जातं, पण काही जण वेगळा विचार करतात, समाजासाठी जगतात। त्यांच्यासाठी वाढदिवस म्हणजे सेवेचा संकल्प। या संज्ञेत बसणारं व्यक्तिमत्व म्हणजे माजी सभापती लक्ष्मणराव राणे। राव राणे यांनी आपला वाढदिवस साजरा केला, पण बडेजाव नाही तर देवराईची स्वच्छता करून। आचरणे गावाजवळील ही देवराई गांगो हांगो ब्राह्मणदेव आणि श्रीदेव रामेश्वर या देवस्थानांनी नटलेली गावाची श्रद्धास्थानं। गावकऱ्यांच्या मनाचा कोपरा। दरवर्षी गावातील शेकडो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात। गावापासून थोडं दूर असलेला हा देवस्थानचा परिसर भाविकांसाठी स्वच्छ असावा या हेतूनं राव राणे यांनी स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवला। त्या भागात वाढलेलं गवत त्यांनी कटरच्या सहाय्यानं कापून स्वच्छ केलं। त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन हा परिसर स्वच्छ केला। देवस्थान परिसर, रस्ता या भागात असलेलं गवत कापून सर्व स्वच्छ करण्यात आलं। हाच परिसर आज राव राणे यांच्या उपक्रमामुळे उजळून निघाला। हा उपक्रम राबवल्यानंतर ठाकरे शिवसेना पदाधिकारी यांच्या सोबत केक कापून त्यांनी वाढदिवस साजरा केला। नमस्ते। आज आमचे मित्र लक्ष्मणराव राणे यांचा वाढदिवस आहे। त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत। खरं म्हणजे लक्ष्मणराव राणे हे एक शांत, संयमी आणि राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांचे सर्वांशी, अगदी सर्व पक्षाशी चांगले संबंध त्यांनी आज ठेवलेले आहेत। आणि जेव्हा आम्ही इथे आलो, जेव्हा त्यांनी आम्हाला निमंत्रण केलं होतं, सुरुवातीला वाटलं होतं की कुठल्या तरी वेगळ्या जागी ते आम्हाला बोलवतील, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला जाणवलं की लक्ष्मणराव हे का मातीशी जोडलेले आहेत। कारण ही जर जागा बघितला तर ही गावापासून एकदम एका टोकाला आहे, शांत अशी हे वातावरण आहे आणि देवराईचं ठिकाण आहे। आणि लक्ष्मणरावनी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करणं यातच त्यांचं या गावाशी, या मातीशी काही नातं आहे, ते या ठिकाणावरूनच आमच्या लक्षात आलेलं आहे। तर मी या ठिकाणी आल्यानंतर मी ईश्वराशी, देवाशी प्रार्थना करतो की त्यांना त्यांचं आयुष्य, दीर्घायुष्य त्यांना लाभू देत आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांना अशीच यश मिळू देत, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। राव राणे यांनी याआधी अनेक सामाजिक उपक्रम राबवले। त्यांनी गोशाळेत नैवेद्य वाटप, हरिपाठ, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत। वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मणराव राणे उर्फ राजू हे अहोरात्र समाजसेवेसाठी झटणारे, आज त्यांचा 49वा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांनी आचरणे गावच्या देवस्थानची स्वच्छता मोहीम राबवली। अशीच आचरणे गावातील प्रत्येक व्यक्तीने वाढदिवसा पुढ्यात, जास्त करून पुढाऱ्यांनी, प्रत्येक व्यक्ती काही इथे येऊ शकत आहे, पण पुढाऱ्यांनी तरी त्यांचा हो जो उपक्रम जे लोक बघतील त्या लोकांनी तो उपक्रम राबवावा आणि आचरणे गावाची शान कुठेतरी ही आपल्या दुसऱ्या गावापर्यंत पोहोचवावी आणि दुसऱ्या गावातही त्याचा आदर्श घ्यावा, अशी माझी मनापासून इच्छा आहे। आणि हे आमचे लक्ष्मणराव राणे हे ज्यावेळी ह्या राजकारणात पडले त्यावेळीपासून मी त्यांचं आजपर्यंत त्यांनी जे काम सांगितलं त्या कामापर्यंत त्यांच्याबरोबर खांद्या लावून मी त्यांच्याबरोबर असतो। तरी पण त्यांनी जे आजचा जो उपक्रम राबवला आहे तो खरोखरच अगदी ज्या ह्याच्यापर्यंत जाऊन पोचण्यासारखा असा मला वाटतो। त्याच्याच आदर्श घेऊन हे आपले वैभववाडी तालुक्यातील काही पदाधिकारी आमच्या शिवसेनेचे आलेले आहेत आणि तेही आज शिवसेनेतून पंचायत समितीवर सभापतीपद त्यांनी भूषविले। असं सभापतीपद परत त्यांना मिळावं ही त्या परमेश्वराकडे, आचरणे गावच्या देवस्थानकडे ही माझी मागणी आहे आणि त्यांना 100% देवस्थान त्यांच्या पाठीशी राहून त्यांना ते पद मिळणारच आहे, ह्याच्यात काही शंका नाही। आम्ही आचरणे गाव तरी जवळ 80% त्यांच्या बाजूने आहोत, बाकी इतर पण त्यांचा संपर्क भरपूर आहे। असं आहे की जो माणूस ह्या तळागाळात आहे त्याच्या चुलीपर्यंत जाऊन ते पोहोचले, त्याची समस्या जाणून घेऊन त्याला हातभार लावून कोणालाही असं काही त्यांनी हे केलेलं नाही, म्हणजे दूर लोटलेलं नाही, एवढं त्यांचं हे आहे। वाढदिवस म्हणजे स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी काहीतरी देण्याची संधी, हेच राव राणे यांनी आजच्या उपक्रमातून दाखवून दिलं।
राजू रावरांना पहिला मी त्यांच्या 49व्या वाढदिवसाला भरपूर भगव्या शुभेच्छा देतो, निष्ठावंत भगव्या शुभेच्छा देतो, त्यांना भगव्या शुभेच्छा देतो. कारण त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व हे निष्ठेवर चालणारं व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडणार असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा पिंड हा राजकारणापेक्षा समाजकारण जास्त चालतो. आणि आजपर्यंत त्यांनी 20% शिवसेनेचं जसं ब्रीदवाक्य आहे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण, आणि त्या तीच शिकवण आज बाळासाहेबांनी दिली शिकवण तीच आज ते पुढे चालवत आहेत. आणि जिथे जिथे कोण पोचत नाहीत, मोठे मोठे फुडारी लाखोपती करोडपतीचे फुडारी आहेत ते पोचत नाहीत, अशा ठिकाणी आमचा छोटासा कार्यकर्ता असून द्या पण ते मनाने श्रीमंत आहेत. आणि ती श्रीमंती त्यांची लोकसेवेसाठी त्यांनी अर्पण केलेली आहे. आणि त्यांनी अशीच कामं पुढील वाटचालीत त्यांनी करावीत यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या निवडणुकीला त्यांची ही देवस्थान आहेत, जेवढे देवराईचे सगळे त्यांच्या गावातील सर्व देवस्थान आहेत, तालुक्याची देवस्थान आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहावेत, त्यांना आशीर्वाद द्यावा आणि एक वेळा पुन्हा त्यांना सभापती पद मिळावं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सांगतो. नमस्कार. आज 6/11/2025 माझा 49वा वाढदिवस. दरवर्षी वाढदिवसानिमित्त नवीन उपक्रम करत असतो. त्यानिमित्त ह्या ठिकाणी देवराईचे जे देवस्थान आहे त्या देवस्थानाची साफसफाई करावी असे ह्यावेळी वाटलं. आणि या ठिकाणी नेहमीच देवराई देवस्थान आहे आणि नेहमीच माझ्या पाठीशी आशीर्वाद राहतो या देवस्थानाचा. इथे गांगो अंगो ब्राह्मणदेव, रामेश्वर आणि नंदी अशी देवस्थानं आहेत. आणि या ठिकाणी पावसानंतर खूपच असे या ठिकाणी गवत येऊन या ठिकाणी अडचणीचं होतं सगळं. आणि आज या ठिकाणी सगळे एक कटर मशीन आणि माझे सर्व कार्यकर्ते इथे तालुका प्रमुख आहेत, दशरथ कातकर आहेत आणि वैभड तालुक्यातले सर्वच माझे पदाधिकारी आणि माझ्या गावातील सर्व माझे कार्यकर्ते जमले आहेत. आणि ते इथे सर्व मला मदत केली त्यांनी साफसफाई करण्यासाठी. कटर मशीन माझे नराम बंधू त्यांनी कटर मशीन आणलेत. येथे लोऱ्यातून काही माणसं आणि पूर्ण तालुक्यातून काही माणसं आली त्या ठिकाणी वाढदिवसासाठी. आणि इथेच आम्ही केक कापून एक समाधान व्यक्त केलं. आणि खरोखर असं खूप एक आनंददायी वातावरण वाटलं या ठिकाणी. सर्व मी माझ्या ह्या देवस्थानाला या ठिकाणी नमस्कार करतो आणि माझ्या सर्व यांचे आशीर्वाद घेतो. सर्वांनीच हा आदर्श ठेवून केलं पाहिजे. आम्ही एक वेळा गायींना नैवेद्य दाखवून या ठिकाणी सेवा केली. कधी मुलांना वया वाटून या ठिकाणी कार्यक्रम साजरे करतो, कधी अनाथ आश्रमांना भेट देऊन कार्यक्रम साजरे करतो. आणि या ठिकाणी देवस्थानाची साफसफाई असून माझ्या गावातील रासाई, अंबाई, विठलाई, म्हारके अशी आणि ही माझी देवराई अशी देवस्थान आहेत माझ्या गावामध्ये. त्यांची नेहमी सेवा करतो. आणि लोकांनी पण हे असे उपक्रम करावे. आपल्या उपकरणातून राजकारणी हेतू न ठेवता त्याचा कुठेतरी लोकांपर्यंत फायदा व्हावा. एक विकास काम असून देत नाही तर लोकांना त्याची मदत असून देत, हा एक माझा हेतू आहे. आणि तो सगळ्यांनी असा राबवावा. लोकसेवा जास्तीत जास्त करावी. तसं 20% हे राजकारण आणि 80% समाजकारण हे नेहमीच या ठिकाणी लोकांनी करावं असं वाटतं मला.